हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। आज मी तुम्हाला दाखवणार आहे उकड काढलेली तांदळाची भाकरी। करण्यासाठी एकदम सोपी आहे। खूप जणांना भाकरी आवडते पण करता येत नाही, अशांसाठी ही मी सोपी तुम्हाला पद्धत आज दाखवते। इथे मी तांदळाचं पीठ घेतलंय, 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय बारीक एकदम। थोडंसं तूप घेतलंय 1 चमचा। तांदळाच्या पिठा एवढंच पाणी घेतलंय मी इक्वल क्वांटिटी, आणि चवीसाठी थोडंसं मीठ। आता आपण याची कृती बघून घेऊया। ह्याच्यासाठी मी गॅसवर एक भांडं गरम करत ठेवलंय आणि त्याच्यामध्ये मी 1 कप पाणी ॲड करते। पाणी चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये थोडंसं चवीसाठी आपण मीठ घालणार आहोत 1 चमचा, आणि आपण जे तूप घेतलं 1 चमचा ते तूप थोडंसं ॲड करते। आता हे चांगलं उकळू दे पाणी। पाण्याला चांगली उकळी आली की आता मला त्याच्यामध्ये पीठ घालायचं आहे। पाणी आणि पीठ मी इक्वल क्वांटिटीमध्ये घेतलं आहे, तुम्ही सेम मेजरमेंटने ते मोजून घ्या। आता ह्याच्यावर गच्च झाकण ठेवायचं आहे आणि 2-3 सेकंदानंतर गॅस बंद करायचा आहे आणि 10 मिनटं आपण हे थोडंसं थंड व्हायला ठेवूया असं झाकून। यामध्ये काय होतं की गरम पाण्यामध्ये ते पीठ जे आहे ते चांगलं भागवलं जातं आणि व्यवस्थित आपल्याला ते मळता येतं, आणि थोडंसं थंड झाल्यामुळे आपण ते मळू शकतो। एक 10 मिनटं असंच झाकून ठेवायचं गच्च, आणि आता पसरट भांड्यामध्ये नंतर हे काढून आपल्याला मळायचं आहे। आता मी झाकण काढते, 10 मिनटं झाली आहेत। आधी चमच्याने थोडंसं मिक्स करून बघायचं, कारण कधीकधी आतमधून गरम असू शकतं, आपला हात भाजू शकतो। चमच्याने चांगलं मिक्स करते आणि थोडीशी वाफ गेल्यानंतर एका पसरट भांड्यात काढून आपण जसं चपातीसाठी चांगलं मळून घेतो पीठ, त्याच पद्धतीने हे थोडंसं त्याचे गुठळ्या वगैरे मोडून मळून घ्यायचे। हे बघा, अशा पद्धतीने छान त्याचं गोळा तयार होतो। याच्यामध्ये ॲडिशनल पाणी घालायची गरज लागत नाही, तेवढ्या पाण्यात बरोबर तयार होते। हे बघा, इतकं मऊसर मी ते पीठ मळून घेतलं। आता त्याचे तुम्हाला जशी भाकरीची साईज हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही त्याचे गोळे तयार करून घ्या। इथे मी 2 गोळे तयार करून घेतले। आता आपण पुढची पद्धत बघूया कशी करायची। आता मी पोलपाटावर ही तुम्हाला थापून दाखवणार आहे। गोळा जर ठेवला तर त्याच्या खाली सुकं पीठ व्यवस्थित घालून घ्यायचं चांगलं पुरणारं, कारण प्रत्येक वेळेला आपल्याला हे त्याच्या कळा ज्या आहेत त्या हळूहळू बोटाने थापून आपल्याला साईज त्याची जी आहे ती मोठी करायची आहे। तुम्हाला जशी पातळ आवडते जाड आवडते त्या पद्धतीने तुम्ही ठेवा, पण थोडीशी पातळ असेल तर खायला सगळ्यांनाच ती आवडते। हलक्या हाताने थापून घ्यायचं आणि मध्ये मध्ये आपला हात जो आहे तो सुक्या पिठामध्ये तुम्ही बुडवून घेऊ शकता, जेणेकरून कुठेही चिकचिक त्याच्यात राहत नाही। अशा पद्धतीने सुकं पीठ मध्ये मध्ये लावायचं आणि प्रत्येक वेळी थापल्यानंतर भाकरी सरकवायला पाहिजे। याचंही कारण आहे, कारण नाहीतर जर खालून चिकटली तर आपल्याला ती उचलता येणार नाही भाकरी। ही बघा, अशा पद्धतीने आपण थापून घेतली ही भाकरी। आता एका बाजूला मी गॅसवर तवा गरम करत ठेवलाय। तवा चांगला गरम व्हायला लागेल। आता मी ही थापलेली भाकरी त्याच्यावर घालून घेते आणि थोडंसं पाण्याचा हात वरती लावून घेते, कारण आपण जे पोलपाटावर जे पहिलं पीठ घेतो ते थोडंसं जास्ती प्रमाणावर असतं, तर तेवढंच फक्त तो पिठाचा हात जो आहे, पिठाचं आवरण तयार झालेलं असतं ते थोडंसं पाण्याने आपण कवर करायचं। आणि दुसरी एक टीप अशी आहे की भाकरी करताना कधीच ती चपातीसारखी फास्ट परतत राहायची नाही। एका बाजूने व्यवस्थित ती भाकरी झाली की नंतर ती परतायची आहे। आता ही एक साईडने मी व्यवस्थित भाजून घेते ती भाकरी, आणि गॅस जो आहे तो मी मोठाच ठेवला इथे, पण तुम्ही लक्ष ठेवा, नाही तुम्हाला मोठं तुम्ही पुढ्यात थांबत नसाल तर मीडियमवर ठेवायचं। आणि आता ही एका बाजूने झाली आहे, त्याच्या कडा सुटल्या आहेत म्हणून मी परतून घेतले। तुम्ही बघू शकता, एकदा परतल्यानंतर परत लगेच ती हलवायची नाही, भाकरी आहे तशीच ती परत दुसऱ्या बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायची। थोडं हलक्या हाताने ही साईड त्याच्या प्रेस करायच्या। आता दुसरी बाजू पण साधारण त्याची होत आली आहे। आता मी परत एकदा ही पलटी मारणार। आता ही
परतल्यानंतर थोडं थोडं त्याच्या साईडनी प्रेस करायचं आहे आणि भाकरी छान फुगते. अशा पद्धतीने भाकरी केल्यामुळे फायदा हा असतो की ही भाकरी जी असते भागवलेल्या पिठाची भाकरी ही चांगली मऊ राहते. अगदी दिवसभरासाठी पण तुम्ही मऊ राहते ही भाकरी. त्यामुळे ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा ही नेऊ शकता तुम्ही. हे बघ, अशा पद्धतीने माझी जी भाकरी आहे ती मस्त फुगून तयार आहे. आता मी सर्व करून घेते. तिथे मी चटणीबरोबर सर्व केलं आहे. चटणीची रेसिपी मी तुम्हाला हवी तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. ती तुम्ही बघा करून आणि मला सांगा कशी झाली ती.